सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा फक्त मुक्तागिरी न्यूज, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। तालुका विधी सेवा समिति वाई येथे दिनांक 12 मार्च 2022 रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते। सदर लोक न्यायालय मध्ये वादपूर्व प्रकरणे तसेच दिवाणी न्यायालय वाई येथील प्रलंबित प्रकरणे ही तर तडजोडीने मिटवण्यासाठी ठेवण्यात आली होती। सदर लोक न्यायालय मध्ये दिवाणी न्यायाधीश माननीय भोर मॅडम, सहदिवाणी न्यायाधीश माननीय माळी साहेब व दुसरे दिवाणी न्यायाधीश माननीय पाटील मॅडम असे 3 पॅनल होते। सदर पॅनल मध्ये एकूण 6,779 अशी वादपूर्व प्रकरणे व प्रलंबित प्रकरणे ठेवण्यात आली होती। त्यापैकी प्रलंबित प्रकरणे 91 व वादपूर्व प्रकरणे 720 निकाली करण्यात आली। सदर लोक न्यायालयामध्ये ग्रामपंचायत तसेच विविध राष्ट्रीय बँका व पतसंस्थांचे एकूण 18,66,886 एवढी रक्कम वसूल झाली। सदर लोक न्यायालय व्यवस्थित यशस्वी होण्यासाठी दिनांक 1 फेब्रुवारी 2022 पासून सर्व न्यायिक अधिकारी तालुका विधी सेवा समिती वाई येथील कर्मचारी व सर्व न्यायालयीन कर्मचारी व वाई वकील संघ पॅनल विधीज्ञ तसेच पंचायत समितीमधील विस्ताराधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी यांचे सहकार्यातून सदरचे लोक न्यायालय यशस्वीरित्या पार पाडण्यात आले। कृषी टेक प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पिकांच्या निरोगी दर्जेदार भरघोस उत्पादनासाठी कृषी टेकची इकोसर्ट प्रमाणे सेंद्रिय उत्पादने, पीक वर्धके, नैसर्गिक कीटकनाशके, नैसर्गिक बुरशी, जीवाणू व सूत्रकृमी प्रतिबंधके, नैसर्गिक खते व इतर उत्पादने, सूक्ष्म अन्नद्रव्य, 27 वर्षे शेतकऱ्यांच्या सेवेत रासायनिक खते व औषधे यांना योग्य सेंद्रिय पर्याय, शेतीची व्यवस्था आता झाली खास, कृषी टेकची उत्पादने एकदम झकास।